नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र ठाकूर। आज आपण आहोत उरण तालुक्यातील औरंगाबादील या प्रसिद्ध विठ्ठल रखुमाई मंदिराजवळ। मंडळी, आज संपूर्ण महाराष्ट्र पंढरपुरात दाखल झालाय। केवळ महाराष्ट्रच नव्हे तर महाराष्ट्राबाहेरच्या अनेक राज्यातून विठ्ठल भक्त पंढरपुरात दाखल झाले। प्रत्यक्ष मात्र आपल्याला पंढरपुरात जाता येत नाही, म्हणूनच आपण आपल्या परिसरातील जवळच्या विठ्ठल मंदिरात जाऊन विठ्ठलाचं मंदिर घेत असतो। आज आपण माझ्यासोबत आहात उरण तालुक्यातील औरंगाबादील या विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये। चला तर जाऊया। पंढरीनाथ महाराज की जय। मंडळी, आपण इथे आज पाहतोय मंदिरासमोर भाविकांची गर्दी दिसत आहे। उरण पूर्व विभागातील हे औरंगाबादातील विठ्ठल रखुमाईचे प्रसिद्ध मंदिर। निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम। भक्तगणो, महाराष्ट्राचे लाडके गायक स्वर्गीय प्रल्हाद शिंदे यांनी गायलेल्या अनेक विठ्ठल गीतांपैकी बरीचशी गीते ही स्वर्गीय दत्ता पाटील यांनी लिहून दिली आहेत। आणि स्वर्गीय दत्ता पाटील हे आवरे ह्याच गावातील आहेत। खरं तर या विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीची प्रतिष्ठापना जवळजवळ 40 ते 45 वर्षापूर्वी गगनगिरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आलेली आहे। आज आषाढी एकादशीच्या दिवशी अनेक भाविक या विठ्ठलरायाच्या नगरीत मोठ्या भक्तिभावाने इथे आलेले दिसून येत आहेत। भक्तो, चंद्रभागे तेरी पंढरी याप्रमाणे या मंदिराच्या मागे हा भला मोठा तलाव प्रत्यक्षात पंढरपूरच्या भीमा नदीची आठवण करून देत आहे। या विठ्ठलरायाचे हे सावळे रूप पाहण्याचं मोह मला सुद्धा आज आवरला नाही, म्हणून मी सुद्धा माझ्या परिवारासह या मंदिरात येऊन विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेतलेले आहे। अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर। मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह। तोपर्यंत नमस्कार। विठ्ठल विठ्ठल।